सत्कारामध्ये एक बारीकसा सत्कार राहिला तो करून घेऊया आणि आजच्या या कार्यक्रमाच्या मुख्य कार्यक्रमाकडे आपण जाणार आहोत। जग बदलतंय आपण असं म्हणतो किंवा आता जवळपास सगळेच व्हॉट्सअप आपण वापरतो आणि त्या संदर्भातला एक कार्यक्रम आपण केला आणि त्या कार्यक्रमामध्ये मी माझं मनोगत त्यावेळेला सगळं व्यक्त केलं होतं। परंतु आता छोटासा पुन्हा औचित्य साधतो। युट्यूब हे आपल्या सगळ्यांच्या जवळचा विषय झालेला आहे। युट्यूब वरती सगळे व्हिडिओ दिसतात। युट्यूब वरती वेगवेगळ्या प्रकारचं जे आपल्याला अपेक्षित ज्या गोष्टी आहेत त्या युट्यूबला टाकल्या की आपल्याला त्याचं जे पाहिजे त्यातलं घेण्यासाठीचं जे आवश्यक आहे ते सगळे व्हिडिओज ते आपल्याला बघता येतात आणि हे वेगळं क्षेत्र आहे। या वेगळ्या क्षेत्रामध्ये जाताना एक भीती आहे। आपण कुठचाही नवीन उपक्रम करत असताना एक भीती असते आणि सध्याचं युग डिजिटल युग आहे असं आपण नेहमी म्हणतो आणि त्या डिजिटल युगामध्ये युट्यूब आणि युट्यूबचं एखादं चॅनल चालवणं हे फार जोखमीचं आणि बदललेल्या काळात आलेल्या नियमांमध्ये ते सगळं चालवणं हे जिकरीचं काम आहे। आणि आपल्याच वाडीतला एक तरुण जो गेली 7 ते 8 वर्ष या क्षेत्राशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय की त्यानं सुरुवात केली आपल्याच वाडीतल्या भजनाचं शूटिंग कर, ते शूटिंग कुठेतरी युट्यूबच्या माध्यमातून त्या पोर्टलवर टाक, त्याला जे ज्या कुठे मित्रपरिवार होते त्यांच्याकडे लिंक पाठव, असं करत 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 त्यानं स्वतःच्या नावानं आधी ते काही व्हिडिओज टाकले आणि मग त्याच्या लक्षात आलं की अरे आपण ह्याच्यात कुठेतरी आपल्याला वेगळेपणा आहे आणि त्यानं त्याचा पूर्ण अभ्यास केला आणि नारिंगरे गावचं स्वतःचं युट्यूब चॅनल असलेलं एक चॅनल त्यानं सुरू केलं। त्याला नाव त्यानं दिलं कलर्स ऑफ कोकण। कोकणचे विविध रंग हे त्याचं नाव आणि कलर्स ऑफ कोकण याच्या चॅनलचा जो निर्माता आहे तो आपल्या या वाडीचा आमचा सदस्य विनू घाडी, प्रदीप घाडी यांचा पुतण्या आणि विनूनं हे सुरू केलेलं छोटस युट्यूबचं चॅनल आणि अल्पावधीतच आताच या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या शुभ आशीर्वादानं त्यांनी 10,000चा सबस्क्रायबरचा टप्पा हा ओलांडला आणि त्याचा एक कार्यक्रम आम्ही इथे केला। त्यामुळे विनूसाठी पुन्हा एकदा आपण या मुकेशनं या सर्व चॅनलच्या कामाची व्हिडिओ कसे बनवायचे, त्याचे एडिट कसं करायचं, त्याचं पिक्चरायझेशन कसं करायचं आणि ह्या सगळ्या माध्यमातून किती अंतरावरती त्याचं शूटिंग करायचं या सगळे बारकावे त्याने शोधले, त्याच्यात अभ्यास केला
आणि आज कलर्स ऑफ कोकणचा प्रतिनिधी म्हणून तो नारिंद्यात काही व्हिडिओ बनवतो, ते टेलिकास्ट करतो. आणि म्हणून त्या 10,000चा टप्पा ज्या वेळेला आता ओलांडला गेला त्याचा एक छोटेखानी आम्ही इथे कार्यक्रम केला. त्या सुद्धा कार्यक्रमाला 5,000 व्ह्युअर्स या 7 दिवसात आम्हाला मिळालेले. मी भावे सरांना विनंती करतो की आमच्या या व्यासपीठातल्या पुढच्या टप्प्यातला जो आमचा सदस्य आहे कुमार मुकेश, त्याचा मंडळाच्या वतीनं त्याला प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून एक छोटेखानी सत्कार आपण करावा आणि त्याला एक भेट द्यावी. मी भावे सरांना विनंती करतो की त्यांनी त्याच्या पाठीवर भेट देऊन शाबासकीची थाप द्यावी. मुकेश प्रदीप घाडी. हा जो कार्यक्रम आहे आमचा तो आता YouTube वर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आज आपण जे आहोत ते सगळे आता जागतिक स्तरावरचे झालो. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या कलर्स ऑफ कोकणसाठी. कारण मी माझ्या बाबतीतला छोटासा अनुभव सांगतो. आत्ताच ज्या वेळेला आपल्याकडे गणपती प्रतिष्ठापना झाली त्यावेळेला विनूच मुख्य मांड्यावरच्या गणपतीच्या पूजेला उभा होता आणि विनूने ती पूजा केली. मला काही माहिती नव्हतं, मला वाटलंय नेहमीप्रमाणे शूटिंग झालं आणि मी आपलं नेहमीप्रमाणे पूजा सांगितली, आरती केली, गाराणं केलं. आणि या क्षेत्राचे माझे गुरु इथे माझ्या जवळ बसलेले आहेत अनिरुद्ध काका अभ्यंकर. त्यांनी ज्या पद्धतीनं गाराणं ते घालतात ते बघून आम्ही आमचे ऍड करून काही त्याच्यात ऍडिशन घेतो आणि मग ते गाराणं वाढवतो. तसं मी ते गाराणं वाढवलं. मी हल्लीच्या गाराण्यांमध्ये सुरुवातीला सांगतो किंवा बदललेल्या शैक्षणिक धोरणानुसार या मुलांच्या हातात मोबाईल हा मित्र म्हणून आलेला आहे पण तो शत्रू होऊ देऊ नको, अशा पद्धतीचं एक गाराणं करतो. माता भगिनींच्या आयुष्यासाठी त्यांच्या फर्नांडिस नावाच्या एका ख्रिश्चन बांधवाची त्याला कमेंट आहे की गणपती हा आराध्य दैवत आम्हीही मानतो. आमचे जे फादर आहेत, आम्ही चर्चमध्ये गेल्यानंतर ते फादर आमच्या कुटुंबासाठी, माझ्या सदस्यांसाठी, कुटुंबातल्या सदस्यांसाठी प्रार्थना करतात की याच्या कुटुंबातल्या या सदस्यांचं सगळं चांगलं होऊ दे, व्यवसायात वृद्धी मिळू दे, याच्या काही पिढ्या असतील तर दूर होऊ देत, अशा प्रकारचं ते सांगणं करतात येशूकडे. तर त्या ज्या भटजी काकांनी केलेलं कारण आहे ते मला कुठेतरी भावलं आणि मला ती आठवण झाली. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. जे 1500 लोकांनी तो माझा व्हिडिओ बघितला होता हे ज्या वेळेला मला वाटलं त्यावेळेला मला त्या विनोदनं केलेल्या एवढ्याशा कलाकृतीचा एक अत्यानंद झाला. त्याला मी फोनही केला. अरे म्हटलं तुझ्यामुळे मी 1500 लोकांपर्यंत जाऊन पोहोचलो आणि अभिमानाने मी अनिरुद्ध काकांना सांगितलं तुम्ही काय म्हटलं इतके वर्ष या करताच माझा गाराणा बघा जाऊन पोहोचला. म्हणजे एवढंच एक चॅनल आहे परंतु त्या चॅनलची ताकद किती आहे. आणि त्यामुळे कलर्स ऑफ कोकण आपण प्रत्येकाला सांगा, आपल्या स्टेटसला ठेवा आणि कलर्स ऑफ कोकणचे आपण सदस्य व्हा. कारण आमची पूनम महिलांमध्ये एकदा पूनमसाठी टाळ्या होऊन देत. कारण ह्या पूनमचा पहिला व्हिडिओ काही माशांचं कालवण बनवण्याचा होता आणि ते मासे साफ करायला तिनं महादेवला बसवलेला होता. तो महादेव काय धड करत नव्हता. तिला काय माहिती शूटिंग चालू आहे. हो काय चालला या नीट करा. तो आपला महादेव घाबरला आणि तिथून पळून गेला. परंतु ते सगळं शूटिंग झालेलं होतं आणि शेवट आपण सर्व ऐकतोच युट्यूबच्या चॅनलला की आवाहन करतात ते की हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तिला ते काही जमत नव्हतं. ती आपली पटकन करून घे लाईक करा, सबस्क्राईब करा. च्या मारी म्हणाली काय या काय नकोता म्हणाला या करतात. परंतु ही मालवणी जो गोडवा आहे, जो एक आनंद आहे, हा मालवणी आनंद कलर्स ऑफ कोकणमुळे वृद्धिंगत होवो आणि विनूच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळो.